बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. फोंडाघाट गावातील बाजारपेठेला लागून असलेले 2 ब्रिटिशकालीन ब्रिज पाडणार असल्याची माहिती समोर आली आहे. आधी पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्या, नंतरच ब्रिज पाडा, अशी भूमिका ग्रामस्थांनी मांडली आहे. विकास हवा, पण इमर्जन्सीसाठी आम्हाला पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा, नंतरच ब्रिज पाडावे, अशी प्रतिक्रिया स्थानिक ग्रामस्थांनी दिल्या. फोंडाघाटला जो रस्ता आहे अवजड वाहनासाठी तो बंद होतोय, नेमकं काय सांगाल त्याबद्दल? बंद होतोय म्हणजे पर्यायी मार्ग जर काढला तर ते बरं होईल व्यापाराच्या दृष्टीने. कारण जे वरून जे येणारे ग्राहक आहेत, म्हणजे आपले दाजीपूर असेल किंवा गांगोवाडी असेल, इथून येणारे जे ग्राहक आहेत त्यांच्यासाठी ते पर्यायी मार्ग काढला तर ते उत्तम होईल. बंद करणे हा पर्याय नाही आहे. 2 ब्रिज पाडणार आहेत आणि नंतर मग बरेच दिवस बंद राहण्याची शक्यता आहे, त्याबद्दल काय? नाही, बंद ठेवणं हे चुकीचं आहे. पर्यायी मार्ग जर काढला तर बरं होईल. वैभववाडी घाट बंद होता आणि बरेच महिने बंद होते, त्यामुळे वैभववाडीचा व्यापार देखील मंदावला होता. या कामाबद्दल काय अपेक्षा तुमची? काम लवकरात लवकर पूर्ण झालं तर बरं होईल. नागरिक आहात तुम्ही फोंडाघाटचे. फोंडाघाट 15 तारखेपासून अवजड वाहन आणि हलक्या वाहनांना पर्याय मार्ग देतं, काय सांगाल त्याबद्दल? मुळात काय झालं की हा जो रस्ता तयार होतोय देवगड निपाणी हायवे, ह्या रस्त्यासंदर्भात कोणालाही याची पूर्वक सूचना कोणालाच दिली नाही आहे. म्हणजे तो जो ठेकेदार जो आहे त्याने आपल्या मनमर्जी कारभाराप्रमाणे रस्ता खोदकाम करणे. आज 2 दिवसापूर्वी गाडी एका चारामध्ये पडली होती, ॲक्सिडेंट झालं होतं. गांगोवाडसारख्या ठिकाणी रस्ता खोदून ठेवला, त्याला पर्यायी मार्ग त्यांनी काढला नव्हता. मग त्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये त्या संदर्भात मीटिंग झाली, बैठका झाल्या. त्या ठेकेदाराला तिथे बोलवण्यात आलं. त्याला असं सांगितलेलं की पहिलं देवगड रस्ता पूर्ण कर आणि त्यानंतर या फोंडाघाटमध्ये तुम्ही हस्तक्षेप करा. तरीसुद्धा ठेकेदार हा मनमानी कारभारच करतो आहे असं आम्हाला दिसतं आहे. आता 1-2 दिवसापूर्वी व्हॉट्सअपला एक व्हायरल GR आला की उद्याच्या 15 तारीखपासून हे सापळे ब्रिज आणि ग्रामपंचायतीकडचं ब्रिज हे दोन्ही ब्रिज पाडण्यात येत आहे म्हणून. पण पाडण्यात येत असताना स्थानिक लोकांना, कारण हा व्यापारी घाटमाताचं पहिलं टोक हे आहे व्यापारी दृष्टिकोनातून. याच्यातून ट्रक्स म्हणजे अवजड वाहने असतील, भाजीपाला असेल, हा इथूनच मार्गस्थ होतो. याला पर्यायीच मार्ग नाही आहे मुळामध्ये. आता हे समजा असेल तर हे फोंडा ग्रामपंचायत सुशोभीकरण जे आम्ही जे आता इथे तुम्ही बघताय गाड्या वगैरे लावल्या, तो पूर्ण रस्ता कट होणार आहे. इथून पर्यायी रस्ता एक वेळ मिळेल असं आमचंही म्हणणं आहे. पण सापळे पुलाजवळ पर्यायीच रस्ता नाही आहे. मग गाड्या कुठून वळवणार? तर आम्हाला असं समजलं की कनेडी मार्गे गाड्या वळवणार. पण कनेडी मार्गे हा व्यापारी वर्ग इथला आधी मुळातच त्रस्त झालेला आहे मंदीमुळे. आणि यांचं कुठल्याही प्रकारचं म्हणजे बांधकाम विभागाचं असेल किंवा ठेकेदाराचं या ग्रामपंचायतीला काहीच माहिती नाही किंवा स्थानिक लोकांना काय माहिती नाही आहे. आमची त्यावेळी ग्रामसभेला अशी मागणी होती की तुम्ही एक प्रोजेक्टर तयार करा, ग्रामसभा घ्या एक्सटर्नल, आणि पूर्ण गावाला बोलून हा रोड मॅप दाखवा लोकांना. बा एक्स्ट्रा रोड कुठून जाईल, बायपास रोड कुठून जाईल, जेणेकरून लोकांच्या सुखी सुविधा राहतील. आता शेवटचे हे 4 महिने राहिले आहेत व्यापारीच्या दृष्टिकोनातून. म्हणजे ते चिरे वाहतूक असतील, वाळू वाहतूक असेल, भाजीपाला असेल, हे शेवटचे 4 महिने राहिले आहेत. आणि जर ह्या स्टेजला जर समजा तुम्ही आडमुठेपणाने कुठलंही नियोजन नसताना तुम्ही जर असं केलं तर फोंडा आजचं मार्केट पूर्ण डाऊन होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे आम्ही त्या ठेकेदाराचा निषेध व्यक्त करतोय. वैभववाडी जो घाट होता तो घाट काम करण्यात आलं, लवकर चालू सांगितलं, पण त्याला तब्बल 10 ते 11 महिने लागले सुरू होण्यासाठी. पण हा जो घाट, याचं घाट देखील आता काम आता बंद होऊन सुरू करणार आहे, पण लवकर व्हावं. पण नेमकं काय सांगतंय ठेकेदाराकडून, काय सांगण्यात येतंय? नसेल तर ठेकेदाराला आमचं त्यासाठी जे निवेदन देतं हे सगळं चित्र पाहता, ही वस्तुस्थिती तुमची पाहता असं दिसतं आणि तुम्ही नवीन नवीन कामाला हात घालता. आणि तुम्ही मात्र बिंदास ठोकपणे सांगता महिन्यात होणार, हे होणार, म्हणजे आसपास सुद्धा होऊ शकत नाही. हे आम्हाला महिन्यात किती तातडीने केला तरी होऊ शकत नाही आम्हाला समजतं. न काम म्हणजे त्या क्षेत्रात नसणाऱ्यांना, ग्रामस्थांना
आणि तुम्ही महिना बिंदास सांगून दिशाभूल करता ग्रामस्थांची, गावाची. हे होऊ नये यासाठी आम्ही हे निवेदन देतो. आणि हे ताबडतोब लवकरात लवकर हात घातला तर 1 महिन्यात त्यांनी हे करावं. आमचं जनतेचं सहकार्य आहेत त्यांना. उशीर लागला तर काय म्हणणार? उशीर लागला तर ह्या सर्व मगाशी सांगितलं, 10वीची परीक्षा येते, 12वीची परीक्षा येते, एखादा पेशंट हे झाला तर सगळ्याची जबाबदारी त्यांनी घ्यायची आहे. जबाबदार ते आहेत. त्यांच्यामुळे पुन्हा बाजारपेठ तसे बाजारपेठेतले सर्व लोक हे नाहीत, म्हणजे मोठ्या प्रमाणात श्रीमंत नाही आहेत. काही जणांच्या हाताच्या हातावर पोट आहे. ते काय करणार? असं जर तुम्ही केलं तर बाजारपेठेत लोक येणार कुठून, काय कुठून, मोठ्या गाड्या जाणार कुठून, हे काही विश्वासात घेऊन सांगतच नाही तुम्ही, किंवा बोलणीही नाही. तुम्ही काय करत आहे पेपरलाही डिक्लेअर करत नाहीत. त्यामुळे आमचा आक्रोश आहे. बाकी काही हे उद्रेक करण्याचा काही गरज नाही. हे प्रगती व्हावीच. आणि फोंडा पहिल्यापासून मोठ्या प्रमाणात बाजारपेठ आहे ती ह्या गोष्टींमुळेच, अशा ह्या कारणांमुळेच, निष्काळजीपणामुळे शासनाच्या हे आज बाजारपेठेवर परिणाम झालेला आहे. आता हवेली नगर वगैरे हे काम त्याने केलं आहे, तर तो हाच ठेकेदार इकडे आहे फुलांच्या कामांसाठी. मग ते त्याला जमलं नाही. एवढं साधं असताना, लोकांचं सहकार्य असताना, तर हे फुलाचं काम अवघड आहे. दोन्ही फुलंही बघितलात पाहता तर आजूबाजूला जागा जास्त तशी नाही आहे. त्यामुळे आणि हा महिन्यात देतो करून म्हणतो आहे ठेकेदार, तो कसे काय शक्य आहे? त्यामुळे त्याच्यावर आमचा विश्वासच नाही. आणि जर त्यांना खरोखर हे महिन्याभरात शक्य नाही झालं तर त्यांनी आहे तसंच ठेवावं आणि आहे तशीच वाटचाल प्रवाह चालू ठेवावं. आणि त्याचबरोबर मी सांगतो, आज शहर प्रमुख म्हणून, माजी शहर प्रमुख शिवसेना, जर त्याने हे महिन्याच्या आत पूर्ण केलं तर गावामार्फत, शाखेमार्फत मी त्यांचं जाहीर अभिनंदन आणि सत्कार करेन. हे बघा साहेब, जर पूल पडणार होता हे अगोदर डिक्लेअर केलेलं आहे, आणि सगळा घाट रस्ता हा फोंडा घाटवाल्यांच्या काय डोक्यावरच आपण घ्यायचा काय? बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे पूल जर झाले नाहीत तर फोंडा घाटमधला जो ह्याचा कॉन्क्रीट रोड आहे तो होईल काय? त्यामुळे पहिल्यांदी पूल होणं, त्याच्यानंतर आता घाटातलं मी कालच आलो, घाटातलं जवळ 90% काम पुरं झालेलं आहे. मग अशा परिस्थितीत जर आपण फोंडा घाटवाल्यांनी पण त्याचं थोडं हे केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्याला एक बायपास रोड आहे. कोणाला माहीत नसेल मी सांगतो की गांगोवाडीतून सरळ तुम्ही ह्याच्यात येऊ शकता, कुठे आपल्या ग्रामपंचायतीकडे. पुढचा पूल जर पाडला असेल की नाही तर थोडं ॲडजस्टमेंट केली पाहिजे. आणि माझ्या 2 गाड्या आहेत. मी पर्यटनचा धंदा करतो, तर मला माहिती आहे काय होतं ते. प्रत्येकजण आपला रस्ता आपण शोधतो. जर उद्या भाडं मिळालं कोल्हापूरचं, इथलं जर भाडं असेल 4,000 रुपये, तर मी 6,000 रुपये घेऊन ह्याच्या मार्गे जाणार. कुठच्या मार्गे? आपलं काय वैभववाडी मार्गे. हे शेवटी जर तुम्हाला विकास पाहिजे असेल, कारण मी आता पुण्यातनं जाऊन आलो, मुंबईमध्ये जाऊन आलो, विकास करताना लोकांनी काय काय दिलं ते मी बघितलेलं आहे. त्यामुळे आपण पण हे सगळ्यांनी करावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. बस. कोकणातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा जो फोंडा घाट आहे, हा फोंडा घाट रस्ता अवजड वाहनांना बंद करण्यात येणार आहे. 15 जानेवारीपासून हा घाट बंद होणार आहे अवजड वाहनांसाठी, आणि हलक्या वाहनांसाठी पर्यायी वाहतूक वळवण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण पाहतोय हा जो ब्रिज आहे, या ब्रिज हा पाडण्यात येणार आहे. आपण बघतो ही ब्रिज गेली बरीच वर्ष जुना हा जो ब्रिज आहे, तो ब्रिज पाडण्याचं काम आता ह्या पुढील 2-4 दिवसात सुरू होईल. आणि हा ब्रिजचं जे बघतोय की खूप म्हणजे ढासाळत आलेला आहे, आणि त्यामुळे हा ब्रिज आहे किंवा आणि एक 50 मीटरवर दुसरा ब्रिज आहे, हे 2 ब्रिज पाडण्यात येणार. आणि त्या ब्रिज पाडल्यानंतर इथून जी वाहतूक आहे ती आता बंद होणार आहे. आणि त्यामुळे इथील स्थानिक नागरिक आहेत यांनी असं सांगितलेलं आहे की ब्रिज पाडल्यानंतर थोडीशी आपल्याला येण्या जाण्याची वाहतूक आहे, पर्यायी रस्ता उपलब्ध व्हावा, कारण बाजारपेठ आहे, शाळा, कॉलेज, दवाखाने, हॉस्पिटल हे आहेत. त्यामुळे कोंड्याचा आणि बाजाराचा आणि या काही जवळील नागरिकांच्या वस्तीचा संपर्क तुटू शकतो. त्यामुळे आम्हाला पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा असं त्यांनी सांगितलेलं आहे स्थानिक नागरिकांनी. पण अवजड वाहनांसाठी हा फोंडा घाट बंद होणार आहे, कारण बरेच जे नागरिक आहेत किंवा बरेच जे वाहन चालक आहेत, अवजड वाहनं आहेत, कार असतील किंवा ट्रॅव्हल्स असतील, ते या फोंड्या रस्त्यावर जातं का रस्ता चांगला आहे. पण सध्या याचं जे रुंदीकरणाचं काम आहे, त्यानंतर मग कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू आहे, आणि त्यामुळे हा वाहतुकीसाठी 15 तारखेनंतर बंद करण्याचं सांगितलेलं आहे प्रशासनाने. पण कुठेतरी नागरिकांनी सांगितलं की पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्या, नंतरच बंद करा. त्यामुळे नेमका निर्णय काय होतो हे देखील
पाहावं लागणार आहे. पण तुर्तसा हे जे आता ब्रिज आहेत ते आता ढासत आले आहेत, त्यामुळे हे पाडण्यात येणार आहे. आणि कंपनीने लवकरात लवकर हा जो ठेकेदारांनी हा लवकरात लवकर दोन्ही ब्रिज लवकरात लवकर उभारावेत. कारण जसं वैभवाडीमध्ये जो घाट करूळ घाट जो सुरू करण्यात आलेला काम सुरू करण्यात आलं होतं आणि त्यानंतर बरीच वर्ष या घाटाचं काम रखडलं होतं आणि तब्बल 10 ते 11 महिन्यानंतर हा घाट सुरू झाला होता. तशी परिस्थिती फोंड्याची होऊ नये यासाठी या ठेकेदार कंपनीने, जी कंपनी आहे ज्यांनी हे काम घेतलं, त्यांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं अशी देखील स्थानिक नागरिकांची मागणी आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे काम पूर्ण झालं तरच फोंड्याची बाजारपेठ असेल किंवा हा रस्ता असेल पूर्ण झाल्यानंतर नागरिक समाधान व्यक्त करतील. पण तुर्तसा हा 15 तारखेपासून 15 जानेवारीपासून हा जो घाट आहे तो अवजड वाहनांसाठी बंद करण्यात येणार आहे. आणि तसंच बघितलं तर हलक्या वाहनांसाठी पर्यायी रस्ता हा आता प्रशासनाने दिला आहे. तो म्हणजे फोंडा घाटावरून आल्यानंतर कनेडीत जावं लागेल आणि कनेडीतून कणकवलीत जावं लागेल. ही हलक्या वाहनांसाठी एक पर्यायी रस्ता आहे. अवजड वाहनांसाठी पर्यायी रस्ता तो म्हणजे गगनबावडा आहे. गगनबावडा घाटाचा एक पर्यायी रस्ता अवजड वाहनांसाठी आता देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.